आज हनुमान जयंती आहे. खारीक खोबरं गूळ घालून लाडू करणार आहे आई. खोबरं भाजून घेते आता. खोबरं 1 वाटी घेतलंय. हा, 1 वाटी खोबरं, पाऊण वाटी गूळ घेतलाय आणि पाऊण वाटी खारीक पावडर घेतली. खोबरं सुरुवातीला भाजून घ्यायचे. जास्त भाजायचं नाही, आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे. साधारण बारीक गॅसवर. मंद गॅसवर हे भाजून घ्यायचे सर्व. हनुमान जन्म, राम जन्म या दिवशी एक प्रसाद म्हणून पंजेरी करतात. तर पंजेरीसाठी काय काय घेतात आई? पंजेरीला खारीक, खोबरं, धनेपूड आणि सुंठ पावडर असं 5 खाद्यपदार्थ घेतात. आणि म्हणून मग त्याला पंजेरी नाव दिलेलं आहे. तर पंजेरी न करता आपण खारीक खोबऱ्याचे लाडूच करत आहोत नैवेद्याला. हे पण चवीला खूप छान लागतात. खोबरं भाजून झालंय, काढून घेते. आता खारीक पावडर भाजून घेते. खारीक पावडर पण आपण मंद गॅसवरच भाजून घ्यायची आहे. थोडं तूप टाकून घ्यायचं. यात 1 चमचाभर तूप टाकलं आहे आणि पुन्हा आता हे सर्व मिक्स करून भाजून घ्यायचे. तुम्ही तूप जास्त टाकून लाडू केले तरी चालेल, पण मी कमी तूप टाकले कारण मला गुळाचा पाक करायचा आहे. तर गुळाच्या पाकातले हे लाडू खूप छान होतात. खारीक पावडर झाली आहे, तर ही काढून घ्यायची. आता गूळ टाकून घेतलं. यामध्ये थोडासा गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. लागलं तर 1-2 चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. समजा लागलंच तर आपण टाकून घेऊया. थोडं 1 चमचाभर पाणी टाकते मी, जास्त नाही. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. गूळ विरघळला की आपल्याला ते खोबरं, किसलेलं खोबरं आणि खारीक पावडर टाकून घ्यायची त्यामध्ये. हे खडे राहिले नाही पाहिजे त्यामध्ये. गूळ विरघळला आहे. अर्धा चमचा सुंठ टाकून घेते. फक्त सुंठ पावडर आहे ती टाकून घ्यायची. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. हे टाकते याच्यात. यामध्ये खोबऱ्याचा किस आणि खारीक पावडर आता टाकून घेतली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही याची वडी केली तरी चालेल. ताटावर लावून त्यामध्ये वडी करू शकता. हे पहा, आता हे मिश्रण झालेलं आहे. हे पहा, असे लाडू करून घेऊया. छोटे मोठे कुठल्याही आकारात तुम्ही लाडू करून घेऊ शकता. तुम्ही याची वडी पाडली तरी चालेल किंवा लाडू केले तरी चालेल. तर हे असे खारीक खोबऱ्याच्या लाडूचा हा प्रसाद, हनुमान जयंतीचा हा प्रसाद तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.